Hello student, myself Sarojini Nita Pandurangam, Department of Environmental Science, TC College, Baramati. Our paper code is EVS 1202. Our paper title is Fundamentals of Environmental Biology Second. In previous lecture we have to study population ecology, characteristics of population, concept of carrying capacity, population growth and regulation, population fluctuation, dispersion and metapopulation, concept of R and K species and keystone species. These all concepts we have to study in our previous lecture. In today's lecture we have to study our last unit, that is community ecology. What is meant by community ecology? Community ecology or scene ecology is the study of interaction between species in communities or many spatial or temporal scales, including the distribution, structure, abundance, demography and interaction between coexisting population. म्हणजे कम्युनिटी इकॉलॉजीलाच आपण सीन इकॉलॉजी असं म्हणतो. आणि याचं इंटरॅक्शन आहे हे इट इज अ इंटरॅक्शन बिटवीन स्पेसिस ऑफ कम्युनिटीज. म्हणजे कम्युनिटीजमधलं जे काही स्पेसिसचं इंटरॅक्शन असतं याला आपण कम्युनिटी इकॉलॉजी म्हणतो. आणि ह्याच्यामध्ये आपण काय स्टडी करतो तर इन्क्लुडिंग द डिस्ट्रीब्युशन, स्ट्रक्चर, अबंडन्स, डेमोग्राफी अँड इंटरॅक्शन बिटवीन कोएक्झिस्टिंग पॉप्युलेशन. एक्झाम्पल आहे त्यामध्ये यांनी फॉरेस्ट इकोसिस्टीमचं एक्झाम्पल दिलेलं आहे. मेनली आपण ओव्हरव्ह्यू बघता किंवा नॉर्मल व्ह्यू बघता फॉरेस्ट इकोसिस्टम म्हटलं तर आपल्याला प्लांट्स आठवतात किंवा ट्रीज आठवतात. तसे पण त्याच्यामध्ये प्लांट्स आहेत, ॲनिमल्स आहेत, बॅक्टेरिया आहेत, फंजाय आहेत. म्हणजे हे एक बायोलॉजिकल कम्युनिटी येते त्याच्यामध्ये, त्याला आपण कम्युनिटी इकॉलॉजी म्हणतो. हे एक्झाम्पल आहे कम्युनिटी इकॉलॉजीचं. ए कम्युनिटी इज अ ग्रुप ऑफ असोसिएशन ऑफ अ पॉप्युलेशन ऑफ 2 or more डिफरंट स्पेसिस. कम्युनिटी म्हणजे काय तर हे ग्रुप असोसिएशन आहे पॉप्युलेशनचं एक किंवा त्याच्यापेक्षा डिफरंट स्पेसिसचा, ऑक्युपाईंग द सेम जिओग्राफिकल एरिया ॲट द सेम टाईम, also known as a biocoinosis, biotic community, biological community, ecological community or life assemblage. म्हणजे कम्युनिटी इकॉलॉजीमध्ये हे असोसिएशन आहे मेनली पॉप्युलेशनचं. ए कम्युनिटी इज अ ग्रुप ऑफ असोसिएशन ऑफ अ पॉप्युलेशन. म्हणजे जे काही असोसिएशन आहे पॉप्युलेशनचं एक 2 किंवा मोर डिफरंट स्पेसिसचं, त्याला आपण कम्युनिटी इकॉलॉजी म्हणतो. आणि ह्याच्यामध्ये याला आपण बायोटिक कम्युनिटी, बायोलॉजिकल कम्युनिटी किंवा इकॉलॉजिकल कम्युनिटी असं म्हणतो किंवा ह्या सगळ्या टर्म आहे त्याच्या. द टर्म कम्युनिटी हॅज अ व्हरायटी ऑफ युजेस. कम्युनिटीच्या व्हरायटी ऑफ युजेस आपल्याला बघायला भेटतात. इट इज अ सिम्पलेस्ट फॉर्म इट इज रेफर्स टू द ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम इन अ स्पेसिफिक प्लेस ऑर स्पेसिफिक टाईम. म्हणजे सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कम्युनिटी म्हणजे काय तर इट रेफर्स टू द ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम. हा एक ऑर्गॅनिझमचा ग्रुप आहे एका स्पेसिफिक प्लेसमधला आणि एका ॲट अ पर्टिक्युलर ऑर स्पेसिफिक टाईम. मेनली कम्युनिटी म्हणजे काय तर community ecology deals with the various characteristics to describe the structure of community. And community has its own structure, development, history and behavior. All these characteristics are in correlation with the environmental factors, just as the population of a same species and individual species. Then community ecology also takes into अकाउंट अबायोटिक फॅक्टर्स. म्हणजे कम्युनिटी इकॉलॉजीमध्ये अबायोटिक फॅक्टर्स पण इन्क्लूड होतात. त्याच्यामध्ये ॲन्युअल टेम्परेचर आहे आणि सॉईल pH आहे. दीज नॉन लिव्हिंग फॅक्टर्स कॅन इन्फ्लुएन्स द वे स्पेसिस इंटरॅक्ट विथ इच अदर. म्हणजे नॉन लिव्हिंग स्पेसिस पण याच्यामध्ये इंटरॅक्ट होतात. म्हणजे बायोटिक आणि अबायोटिक जे काही इन्व्हायरमेंट आहे ते एकमेकांसोबत इंटरॅक्ट होतं, याला आपण कम्युनिटी म्हणतो. Abiotic factors filters the species that are present in the community and therefore community structure. ह्याचं एक्झाम्पल काय आहे तर द डिफरन्स इन प्लांट प्रेझेंट इन द डेझर्ट कम्पेअर्ड टू द ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट. म्हणजे प्लांटमध्ये डिफरन्स आहे. डेझर्टमधले प्लांट्स वेगळे असतात आणि ट्रॉपिकल रेन फॉरेस्टमधले प्लांट वेगळे असतात. आणि हे कशामुळे होतं तर तिथला जो काही ॲन्युअल रेनफॉल आहे त्याच्यामुळे हे सगळं घडतं. म्हणजे ॲन्युअल रेनफॉल डेझर्टमध्ये कमी असतो, ट्रॉपिकल रेन फॉरेस्टमध्ये ॲन्युअल रेनफॉल हा जास्त असतो आणि त्याचा इफेक्ट तिथल्या प्लांट कम्युनिटीवर होतो किंवा तिथलं जे काही इन्व्हायरमेंट आहे त्याच्यावर त्याचा इफेक्ट होतो. म्हणजे कम्युनिटीवर त्याचा इफेक्ट होतो. म्हणजे डेझर्टमध्ये पाण्याचं कॉन्सन्ट्रेशन किंवा ॲन्युअल जो काही रेनफॉल आहे तो कमी असतो. त्याच्यामध्ये तिथले जे काही प्लांट असतात तिथे झेरोफायटिक प्लांट्स प्रेझेंट असतात. ते पाणी किंवा वॉटर स्टोअर करून नंतर ते त्याचा यूज करतात. असे प्लांट्स डेझर्टमध्ये प्रेझेंट असतात. आणि ट्रॉपिकल रेन फॉरेस्टमध्ये ॲन्युअल रेनफॉल हा जास्त असतो. त्याच्यामुळे तिथले जे काही प्लांट्स असतात ते डीप रूटेड नसतात किंवा त्याचे लीफ वगैरे हे सगळं म्हणजे त्याच्या कंडिशन त्या कंडिशनला ते ॲडॅप्ट झालेले प्लांट आपल्याला त्या ह्याच्यामध्ये बघायला मिळतात. म्हणजे अबायोटिक थिंग्स ज्या काय आहे त्याचा परिणाम हा कम्युनिटीवर होतो. हे याचं एक्झाम्पल आहे. These non-living factors also influence the way species interact with each other. Humans can also
have an effect on community structure through habitat disturbance such as the introduction of a invasive species. म्हणजे ह्युमनमुळे सध्याला हॅबिटॅट डिस्टर्बन्स होतोय, त्याच्यामुळे ह्युमनचा पण कम्युनिटी डिस्टर्ब करण्यामध्ये रोल आहे, हे यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. देन कॅरेक्टरिस्टिक्स रेफरन्स टू द कम्युनिटी इकॉलॉजी. जसे आपण पॉप्युलेशन इकॉलॉजीच्या कॅरेक्टरिस्टिक्स स्टडी केल्या होत्या, तसे आता कम्युनिटी इकॉलॉजीच्या आपण कॅरेक्टरिस्टिक्स स्टडी करणार आहोत. पहिली आहे स्पेसिस डायव्हर्सिटी. ईच कम्युनिटी इज मेड अप ऑफ अ डिफरंट ऑर्गॅनिझम लाईक प्लांट्स, ॲनिमल्स, मायक्रोब्स अँड दे डिफर फ्रॉम इच अदर. म्हणजे प्रत्येक कम्युनिटीमध्ये आपल्याला स्पेसिस डायव्हर्सिटी ही बघायला मिळते. मेनली स्पेसिस डायव्हर्सिटीचे 2 टाईप पडतात. पहिलं आहे रिजनल डायव्हर्सिटी आणि सेकंड आहे लोकल स्पेसिस डायव्हर्सिटी. स्पेसिस डायव्हर्सिटीमध्ये पहिली आहे रिजनल डायव्हर्सिटी. रिजनल डायव्हर्सिटी म्हणजे इट इज अ डायव्हर्सिटी ऑफ होल नेशन, किंवा म्हणजे एका स्पेसिफिक किंवा लार्ज रिजनची डायव्हर्सिटी असते, त्याला आपण रिजनल बायोडायव्हर्सिटी म्हणतो किंवा रिजनल डायव्हर्सिटी म्हणतो. आणि लोकल स्पेसिस डायव्हर्सिटी म्हणजे काय, त्यांच्या नावाप्रमाणेच लोकल म्हणजे लोकल एरियामधली जी काही डायव्हर्सिटी आहे त्याला आपण लोकल स्पेसिस डायव्हर्सिटी म्हणतो. मेनली आपण पहिल्या कॅरेक्टरिस्टिक्स बघितलं स्पेसिस डायव्हर्सिटी. स्पेसिस डायव्हर्सिटी इज अगेन क्लासिफाईड इन टू 2 टाईप्स, दॅट इज अ रिजनल डायव्हर्सिटी अँड लोकल स्पेसिस डायव्हर्सिटी. देन सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स आहे ग्रोथ अँड स्ट्रक्चर. ग्रोथ अँड स्ट्रक्चरमध्ये काय, कम्युनिटी इज डिस्क्राइब्ड इन मेजर ग्रोथ फॉर्म्स ॲज अ ट्रीज, श्रब्स, हर्ब्स, मॉसेस. म्हणजे कम्युनिटी वेगवेगळे प्रकार डिस्क्राईब करते. म्हणजे ट्रीज आहेत कम्युनिटीमध्ये, श्रब्स आहेत, हर्ब्स आहेत, मोसेस आहेत, तसंच ॲनिमलमध्ये हर्बिवर्स आहेत, कार्निवर्स आहेत, काही स्मॉल ॲनिमल्स आहेत, लार्ज ॲनिमल्स आहेत. इन each growth forms as in trees there may be different kind of plants as a broad leaf tree, evergreen trees, शॉर्ट लिव्स ट्रीज एक्सेट्रा. म्हणजे प्रत्येक कम्युनिटीमध्ये आपल्याला ब्रॉड लिफ ट्री बघायला भेटतात, एव्हरग्रीन ट्रीज बघायला भेटतात, शॉर्ट लिव्स ट्रीज बघायला भेटतात. दिस डिफरंट फॉर्म्स डिटरमाइन्स द स्ट्रक्चरल पॅटर्न ऑफ कम्युनिटी. आणि अकॉर्डिंग टू दिस अरेंजमेंट कम्युनिटी अगेन क्लासिफाईड इन टू 2 टाईप्स, दॅट इज झोनेशन हॉरिझॉन्टल लेअरिंग अँड स्ट्रॅटिफिकेशन व्हर्टिकल लेअरिंग. म्हणजे हे 2 टाईप आहेत ग्रोथ आणि स्ट्रक्चरचे कम्युनिटीच्या. देन आहे थर्ड वन कॅरेक्टरिस्टिक्स आहे डॉमिनन्स. इन ईच कम्युनिटी ऑल द स्पेसीज आर नॉट इक्वली इम्पॉर्टंट. म्हणजे कम्युनिटीमध्ये प्रत्येक स्पेसीज ही तितकी इम्पॉर्टंट नसते. देर आर रिलेटिव्हली ओनली फ्यू स्पेसीज विच डिटरमाइन द नेचर ऑफ कम्युनिटी. अशा काही थोड्या स्पेसीज असतात ते कम्युनिटीचं नेचर डिटरमाइन करतात किंवा त्या स्पेसीजमुळे कम्युनिटी ओळखली जाते, त्याला आपण डॉमिनंट स्पेसीज म्हणतो. दिस फ्यू स्पेसीज एक्झर्ट्स ए मेजर कंट्रोलिंग फॅक्टर्स ऑन अ कम्युनिटी. दिस स्पेसीज आर नोन ॲज अ डॉमिनंट. म्हणजे ज्या काही ह्या फ्यू स्पेसीज आहेत त्या स्पेसीज म्हणजे त्या स्पेसीजवरनं ती कम्युनिटी ओळखली जाते किंवा त्या स्पेसीज इथे प्रेझेंट असतात, आपण म्हणतो ही कम्युनिटी इथे प्रेझेंट आहे, ह्याला आपण डॉमिनंट स्पेसीज म्हणतो. किंवा त्या स्पेसीजचं वर्चस्व जिथं जास्त प्रमाणात असतं त्याला आपण डॉमिनंट स्पेसीज म्हणतो. देन फोर्थ वन आहे सक्सेशन. सक्सेशनचा डिटेल स्टडी आपण आधीच्या युनिटमध्ये केलेला आहे. सक्सेशन म्हणजे काय बघितलेलं आहे. सक्सेशन प्रायमरी सक्सेशन म्हणजे काय, सेकंडरी सक्सेशन म्हणजे काय, सक्सेशनचे टाईप्स बघितलेले आहेत. सक्सेशन म्हणजे मेनली काय आहे तर ईच कम्युनिटी हॅव इट्स ओन डेव्हलपमेंटल हिस्ट्री. म्हणजे प्रत्येक कम्युनिटीला त्याची डेव्हलपमेंटल हिस्ट्री असते, त्या डेव्हलपमेंटल हिस्ट्रीला आपण सक्सेशन म्हणतो. त्याच्यामधनं पहिल्यांदा त्याच्यामध्ये बेअर एरिया फाउंड होतो, नंतर तिथे एखादी कम्युनिटी एंटर करते, नंतर ती कम्युनिटीची इस्टॅब्लिशमेंट होते, नंतर ती कम्युनिटी तिथे रिॲक्शन होते किंवा तिथे कॉम्पिटिशन होतं. या सगळ्याच्या काही टर्म आहेत ह्या आपण ज्यावेळेस सक्सेशन स्टडी केलं त्यावेळेस आपण डिटेलमध्ये बघितलेल्या आहेत. नॉर्मली इट डेव्हलप्स अ रिझल्ट ऑफ अ डायरेक्शनल चेंज इन द स्पेसिफिक टाईम, ह्याला आपण सक्सेशन म्हणतो. फिफ्थ वन जे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते आहे ट्रॉफिक स्ट्रक्चर. न्यूट्रिशनली ईच कम्युनिटी ए ग्रुप ऑफ ऑटोट्रॉपिक प्लांट्स ॲज वेल ॲज हेटेरोट्रॉपिक ॲनिमल्स एक्झिस्ट ॲज अ सेल्फ सफिशियंट. ट्रॉपिक स्ट्रक्चर म्हणजे काय तर हे एक लेअर असो किंवा एका ट्रॉपिक लेवलकडनं किंवा एका ट्रॉफिक लेवलकडनं एनर्जी दुसऱ्या ट्रॉफिक लेवलकडे जाते ते किंवा एनर्जीचं ट्रान्सफॉर्म होतं, त्याला आपण ट्रॉफिक स्ट्रक्चर म्हणतो. किंवा ट्रॉफिक स्ट्रक्चर म्हणजे पहिल्यांदा ग्रास आहे, ग्रासकडनं एनर्जी हर्बिवर्सकडे जाते, हर्बिवर्सकडनं कार्निवर्सकडे जाते. म्हणजे हे काही जे एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन होतं एका ट्रॉफिक लेवलकडनं दुसऱ्या ट्रॉफिक लेवलकडे, ह्याला आपण ट्रॉफिक स्ट्रक्चर म्हणतो. आणि हे जे काही ट्रॉफिक स्ट्रक्चर आहे हे आपल्याला कम्युनिटीमध्ये बघायला मिळतं. म्हणजे कम्युनिटी जे काय ऑर्गॅनिझम आहेत कम्युनिटीमधले ते दे आर रिॲक्ट विथ वन अनदर किंवा ते एकमेकांसोबत इंटररिॲक्ट होतात फॉर देअर फूड, फॉर देअर शेल्टर अँड फॉर देअर मेनी पर्पज और फॉर देअर मेनली फॉर देअर सर्वायवल इज कॉल्ड ॲज द
म्हणजे हे ते एकमेकांवर सर्वायवलसाठी एकमेकांवर अवलंबून असतात आणि एका ट्रॉफिक हे वेगवेगळ्या ट्रॉफिक स्ट्रक्चर आहे आणि हे ट्रॉफिक स्ट्रक्चरमधनं त्यांचा जो काही एनर्जी असते ती फ्लो होते एका स्ट्रक्चरकडनं किंवा एका लेवलकडनं दुसऱ्या लेवलकडे, त्याला आपण ट्रॉफिक स्ट्रक्चर म्हणतो. न्यूट्रिशनली ईच कम्युनिटी अ ग्रुप ऑफ ऑटोट्रॉफिक प्लांट्स ॲज वेल ॲज हेटरोट्रॉफिक ॲनिमल्स एक्झिस्ट ॲज अ सेल्फ सफिशियंट. म्हणजे हे सेल्फ सफिशियंट आहे. ऑटोट्रॉपिककडनं एनर्जी हेटरोट्रॉपिककडे जाते. ऑटोट्रॉपिक हे प्लांट्स आहेत. ऑटोट्रॉपिक मीन्स दे सिंथेसाइज देअर ओन फूड, म्हणजे प्लांट्स आहेत ते त्यांचं स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. आणि हेटरोट्रॉपिक मीन्स दे डिपेंड ऑन अदर फॉर देअर फूड, ह्याला आपण हेटरोट्रॉपिक म्हणतो. हेटरोट्रॉपिक हे ॲनिमल्स आहेत, ऑटोट्रॉपिक हे प्लांट्स आहेत आणि हे सगळे इन्क्लूड होतात, हे सगळे एक्झिस्ट होतात ट्रॉफिक स्ट्रक्चरमध्ये. ह्या आहेत कॅरेक्टरिस्टिक्स आहेत मेनली कम्युनिटी इकॉलॉजीच्या. Then community ecology. This is the food chain. Grass is the producer and grasshopper is the primary consumer. Which is a depend on the grass for their food. Then secondary consumer is a bluebird. This is a depend on the grasshopper for their food. Then snake is depend on the bluebird. It is a tertiary consumer. Then owl, apex, it is a predator. Then decomposer अँड प्रोड्युसर, म्हणजे ही जी काही लाईफ सायकल आहे किंवा ही जी काही चेन आहे ही कम्युनिटी इकॉलॉजीची आहे. आणि ही कम्युनिटी दाखवते आपल्याला, म्हणजे एका कम्युनिटीमध्ये किती थिंग्स आहेत किंवा किती एकमेकांवर डिपेंड आहेत, किती त्यांचं इंटरॅक्शन कसं आहे हे याच्यामध्ये दाखवलेलं. म्हणजे ग्रासवर डिपेंड ग्रासहोपर आहे, ग्रासहोपर ब्ल्यूबर्ड डिपेंड आहे, ब्ल्यूबर्डवर स्नेक डिपेंड आहे, स्नेकवर ऑल डिपेंड आहे, इट इज ॲपेक्स प्रिडेटर. देन डिकम्पोजर्स आर डिपेंड ऑन दिस. अँड अगेन जेव्हा नंतर डिकम्पोजर हे ग्रासला ग्रोथ होण्यामध्ये मदत करतात. हे इंटरॅक्ट आहेत इच अदर. हे आहे कम्युनिटी इकॉलॉजी. दिस इज अ डायग्राम विच शोविंग द कम्युनिटी इकॉलॉजी. देन कंपोजिशन ऑफ कम्युनिटी. कंपोजिशन काय आहे कम्युनिटीचं? कम्युनिटीज मे बी लार्ज और स्मॉल. कम्युनिटीज ह्या लार्ज आणि स्मॉल असू शकतात. लार्जर आर वन एक्सटेंड्स ओव्हर एरियाज और ऑफ सेव्हरल थाउजंड्स ऑफ स्क्वेअर किलोमीटर ॲज अ फॉरेस्ट. लार्जर कम्युनिटीमध्ये म्हणजे हजारो स्क्वेअर किलोमीटरने प्रेझेंट असतात, त्याला आपण लार्जर कम्युनिटीज म्हणतो. अदर्स सच ॲज अ डेझर्ट्स etc. are comparatively smaller and still others such as meadows, ponds, rivers etc. covering a very restricted area. म्हणजे लार्जरमध्ये फॉरेस्ट हे लार्जर कम्युनिटीचं एक्झाम्पल आहे आणि स्मॉलर कम्युनिटीमध्ये डेझर्ट येतात, मिडोज येतात, पॉन्ड्स येतात, रिव्हर कम्युनिटी येते. हे सगळं स्मॉलर कम्युनिटीमध्ये येतात. ऑल द इंडिव्हिज्युअल्स ऑफ अ स्पेसिस दॅट एक्झिस्ट टुगेदर ॲट अ गिवन प्लेस and time make up of a population. A community is made up of all the population in a given area. Community ही populationमुळे तयार झालेली असते. The living and non-living factors that living organism need plus the communities of organism themselves make up an ecosystem. म्हणजे कम्युनिटीमध्ये कंपोजिशन काय आहे मेनली तर बायोटिक थिंग्स आहेत, अबायोटिक थिंग्स आहेत आणि लार्जर कम्युनिटी ही फॉरेस्ट आहे आणि स्मॉलर कम्युनिटीमध्ये आपण डेझर्ट बघतो, रिव्हर्स आहे, पॉन्ड्स कम्युनिटीज आहे, ह्या स्मॉलरमध्ये इन्क्लूड होतात. कंपोजिशन काय आहे कम्युनिटीज मे बी लार्ज और स्मॉल. हे आपण बघितलं. लार्जरमध्ये एक्झाम्पल आहे त्याचं फॉरेस्ट आहे आणि स्मॉलरमध्ये डेझर्ट आहे. दीज आर कम्पॅरेटिव्हली स्मॉलर विथ dimensions in hundreds of kilometers and still others. The number of species and population abundance in community vary greatly. म्हणजे ह्याचं जे काही पॉप्युलेशन आहे किंवा नंबर ऑफ स्पेसिस फाउंड इन अ स्पेसिफिक कम्युनिटी इज व्हॅरी फ्रॉम डिफरंट लोकेशन टू लोकेशन. इन ईच कम्युनिटी देर आर डायव्हर्स स्पेसिस. ऑल दीज स्पेसिस आर नॉट इक्वली इम्पॉर्टंट. म्हणजे प्रत्येक स्पेसिस इक्वली इम्पॉर्टंट नसतात. हे आपण डॉमिनन्समध्ये बघितलेलं आहे किंवा तिथे एक स्पेसिस डॉमिनंट स्पेसिस असते, त्या स्पेसिसवरनं तो एरिया किंवा ती कम्युनिटी ओळखली जाते. बट दीज आर ओनली अ फ्यू overtopic species which by the bulk and growth modify the habitat and control the community and thus forming a sort of characteristics in the community. These species are called as the dominant species. म्हणजे डॉमिनंट स्पेसिस ह्या कम्युनिटीमध्ये फाउंड होतात. म्हणजे मेनली कम्युनिटीच्या कंपोजिशनमध्ये बायोटिक फॅक्टर्स आणि अबायोटिक फॅक्टर्स येतात. त्याच्यामध्ये फॉरेस्ट कम्युनिटी येते, वेगवेगळ्या प्रकारच्या कम्युनिटी इन्क्लूड होतात आणि त्याच्यामध्ये डॉमिनंट स्पेसिसचा मेन रोल आहे. जनरली इन द मोस्ट of the communities only a single species due to being particularly present becomes dominant and in such cases forest community.
In other communities, there may be more than one dominant, like Oya forest community. म्हणजे फॉरेस्ट कम्युनिटीचे हे आहे कंपोजिशन आहे, मेनली कंपोजिशनमध्ये लार्जर कम्युनिटी, स्मॉलर कम्युनिटी, बायोटिक अँड अबायोटिक थिंग्स येतात, पॉप्युलेशन येतं त्याच्यामध्ये, आणि डिफरंट टाईप्स ऑफ इकोसिस्टीम किंवा कम्युनिटीज त्याच्यामध्ये फाउंड होतात. इन टुडेज लेक्चर वी हॅव टू सी community ecology, introduction to community ecology, then characteristics of community ecology. त्याच्यामध्ये species diversity बघितली. Species diversity is again classified into regional diversity and local species diversity. Then growth and structure is again classified into zonation, horizontal layering, and stratification, horizontal layering. Then dominance, succession, trophic structure. Then we see the diagram of community ecology and which organism interacts with each other. Then we see composition of the community. Regarding to this, if you have any question, please ask. Thank you.